स्पर्धा कोणतीही असो, नाव तर एकच गाजतंय, परफेक्ट अकॅडमी. तीही आपल्या सिंधुदुर्गात. जेई मेन मध्ये परफेक्ट अकॅडमी देशात अव्वल. 11वी नीट जेईच्या प्रवेशासाठी www.iitperfectacademy.com. कुडा इथं 11वीची दुसरी बॅच 15 जुलै 2021 पासून. संपर्क 9325 01 74 58 9404 22 93 34 आणि 9307 02 14 40. परफेक्ट अकॅडमी. मंडणगड तालुक्यातील पंढेरी धरण फुटण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्हा पोलीस नियंत्रण विभागाला मिळताच पोलीस विभाग अलर्ट झालाय. धरण फुटून कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून नागरिकांना स्थलांतरित होण्याचं आवाहन करण्यात आलंय. मंडणगड तालुक्यातील पंढेरी धरण फुटण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्हा पोलीस नियंत्रण विभागाला मिळताच पोलीस विभाग अलर्ट झालाय. पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहित कुमार गर्ग मदतीच्या आवश्यक साहित्यासह आपल्या 100 पोलीस अंमलदारांना सोबत घेऊन तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि स्थानिकांना धीर दिला. जिल्हा पोलीस नियंत्रण कक्षाला पंढेरी धरण फुटण्याची शक्यता असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ही माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आपल्या पोलीस अंमलदारांना सूचना केल्या. गळतीमुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून गर्ग यांनी सहकाऱ्यांसह पंढेरीला धाव घेतली. पोलीस मुख्यालय रत्नागिरी येथून जादा कुमक म्हणून 100 पोलीस अंमलदार रवाना झाले. तसेच आपत्कालीन साधन सामग्री, फायबर बोट, लाईफ जॅकेट, रिंग बोये, रोप, सर्च लाईट, स्ट्रेशर, प्रथमोपचार पेटी आदी साहित्य तात्काळ पोहोचविण्यात आले. प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन स्थानिकांना धरण फुटून कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून पीए सिस्टीम आणि मेगाफोनद्वारे स्थलांतरित होण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्थलांतरित होण्याकरिता निर्माण होणाऱ्या अडचणी समजून घेऊन जास्तीत जास्त लोकांना स्थलांतरित होण्याबाबत सांगण्यात आलंय. बौद्धवाडी, रोहिदासवाडी, कोणगाव इत्यादी वाडीतील लोकांना महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याकरिता मदत करण्यात आली आहे. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.